नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे, मी उद्योजक होणारच तर्फे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर स्वयंपाकघर बघून तुम्हाला आज कळलंच असेल की आज आपण रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण या ताईंकडून बघणार आहोत कोळंबी भाताची रेसिपी. तर चला तर मग बघूया आपण. चला तर मग आपण कोळंबी भाताचं साहित्य बघूया. कोळंबी आहे, धुवून घेतली आहे ती, मीठ आणि हळद लावून पहिले धुवून घेतली, नंतर त्याला आलं लसूणची पेस्ट लावून ठेवली आहे. बासमती राईस आहे, आलं लसूण पेस्ट, नारळाचं दूध, कांदा, टॅमॅटो, अर्धा लिंबू, तमालपत्र आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. मटर मसाले आहेत, हे खडे मसाले आणि खोबरं ह्याचे पेस्ट करून घ्यायचे आहे. खडे मसाले आणि खोबऱ्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. ही कोळंबी भाताचा स्पेशल मसाला आहे. तांदूळ आपण अर्धा तास आधी भिजत घालून ठेवले, स्वच्छ धुवून. तेल तापत ठेवलंय, पत्र टाकूया, कढीपत्ता, कांदा, आता आपण याच्यामध्ये हळद आणि लाल मसाला टाकणार आहोत. कोळंबी टाकणार, कोळंबी तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची. कोळंबी बरोबरच आपण मटर टाकणार आहे. त्याला चांगलं भाजून घ्यायचंय. आता आपला जो मसाला आहे कोळंबीचा, खडे मसाले आणि खोबऱ्याचा जो पेस्ट केलेली होती तो आपण टाकू. चांगलं भाजून घ्यायचं. झाकण ठेवायचं थोडं त्याच्यावर. आता हे किती वेळ ठेवणार आपण झाकण? हे 5 मिनिटं आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे त्याला पाणी सुटेल. चला तर आपण बघूयात. 5 मिनिटं झालेली आहेत. छान पाणी सुटलं त्याला. तर आता आपण याच्यामध्ये भात टाकून देऊया. पाणी आधी टाकायचं नाहीये, फक्त तांदूळ टाकून घ्यायचे. ते चांगले भाजून घ्यायचे ते तांदूळ हलगट. असताना थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. आता आपण जितके वाटी तांदूळ घेतले तितके त्याच्यापेक्षा डबल पाणी घ्यायचंय आणि ते गरम करायचं. गरम करून मग त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया.
चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये बिर्याणीचा मसाला टाकूया. आता आपण त्याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आणि भात सुटसुटीत होतो. आता आपण याच्यामध्ये नारळाचं दूध टाकणार आहोत. टाकून घेतलंय. आपला कोळंबी भात रेडी आहे. आपला कोळंबी भात रेडी आहे. तर हे दादा टेस्ट करून सांगणार आहेत आपला कोळंबी भात कसा झालेला आहे ते. हो, एकदा चेक करतो आणि सांगतो. हो, अप्रतिम अशी चव आहे आणि सुंदर असं हे झालेलं आहे. कोळंबी सुद्धा चांगली मॅरिनेट झाली आहे भातामध्ये. खूप सुंदर टेस्ट आहे. धन्यवाद. थँक्यू.